मामाचं काम आलतं. कुठला ठुसू मामा? ठुसू नव वासू मामाचं. वासू मामा? वासुदेव रे वासुदेव मामा. असलं घर आहे तुझ्या मामा. काही बाबा मी पण पहिल्यांदाच आलोय. मामा हो. या आता आहे. वासू मामा काय काय काम होतं? काय नाही आपलं प्लास्टर पिस्टर करायचं होतं जरा. करू की मग. बरं बसून घ्या. कुठं बसायचं? बस की वासू मामाच्या बांबूवर. बांबूवर रे या. ए चंपे छान जा माझ्या बादशाहला दे. जातो. लागा तुझ्या मामाची पोरगी मला बघायला मिळेल नाही कसली दिसते. आजची जर राहणीमान तू बघ की त्याच्यावर कळत नाही तुला ती कसली असली आणि कसली नाही. गवस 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 मामा बसला इथं. चल चल का चल चल. ए मामा चल की काम दाखव. या तुम्हाला काम दाखवतो चला. या रे. हवा तू काम करतो का नाही एवढं सांग. करतो की वासू मामा. मस्त म्हणजे डिझाईन काढायचं आहे बघ आपल्याला इथं. करतो करतो. हा मग काय झालं? तसलं भूत असते काय भ्या वाटायचं. बाबा बोधबेत पैशावाली पार्टी आहे. चंगो उद्या त्याला मला काम करून दे. आता तू जा. बरोबर, दारे जातो. हाणला घालून ये. चले. कसली ती बघत होती टाटा करत होती बघितलं तू? तसलं भूत असते काय